जिओ चॅनलने हा फोटो 2013 मधील सर्वोत्कृष्ट फोटोंपैकी एक म्हणून निवडला आणि सांगितले की हा फोटो काढणाऱ्या फोटोग्राफरला हा फोटो काढताना अश्रू अनावर झाले आणि त्यांनी या हरणाच्या व्यक्तिमत्वाच्या ताकदीचे कौतुक केले। जर तुमचा मृत्यू अपरिहार्यपणे होणार असेल तर घाबरून मरायचे का? त्यापेक्षा वीर मरण बरे। कथा अशी आहे, या दोन बिबट्यांनी तिच्या लहान मुलांसोबत खेळत असताना हरणीवर हल्ला केला। हरणीला निसटण्याची संधी होती, पण तिने या बिबट्यासमोर आत्मसमर्पण करण्याचा निर्णय घेतला, कारण तिच्या मुलांना पळून जाण्याची संधी देण्यासाठी। जर ती आधी पळून गेली असती तर तिच्या बाळांना निसटायला जास्त वेळ लागणार नाही। हे चित्र बिबट्याच्या तोंडात गळा असलेल्या आईच्या शेवटच्या क्षणाचे आहे, जेव्हा ती शिकार करण्यापूर्वी तिचे पिल्लू शांतपणे निसटून जाईल याची खात्री करण्यासाठी ती दृढतेने पाहते। आई ही जगातील एकमेव अशी व्यक्ती आहे जी तुमच्यासाठी आपला जीव सुद्धा देईल। प्रशांत कांबळे, अग्रणी न्यूज, विटा।